नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळया आयचे खबरो. जोयडा तालुक्यात जगलबेट हिंगा अंधश्रद्धेच्या नावान विचित्र घटना. अंधश्रद्धा की कोणाले भिवंडेचे षडयंत्र हो प्रश्नचिन्ह. कारवार. अंधश्रद्धा ही समाजाक लागिली कीड असा. या आधुनिक युगात अंधश्रद्धा मानतले आसात असं प्रश्न मनात येता. काही लोक या अंधश्रद्धेच्या नावान समाजातल्या लोकांक भिवंडेचे काम करतात. जादूटोण्याच्या नावान नाका जाल्ले कृत्य करून सार्वजनिका भितर भयाचे वातावरण तयार करतात. अशीच एक खबर जोयडा तालुक्याच्या जगलबेट हिंगा सोमारा 30 ऑक्टोबराक एक भयानक प्रकार घडला आणि या प्रकारान संपूर्ण गावातच खळबळ माजून उलटसुलट चर्चेक वेग आयला. जगलबेटच्या एक युवकान हार्डवेअरचे व्यवसाय नव्यान सुरू करूक म्हणून एक दुकान बांधिले. दिपावळीच्या शुभ मुहूर्तार या दुकानाचे उद्घाटन करच्या तयारीत काम सुरू आशिल्ले. सोमारा सकाळी 8 वाजता हो युवक त्या दुकानाकडे येयल्यार दुकानाच्या चारही बाजून कोंबे बळी दिल्ले नजरेक पडले आणि जळी मुळी नाल्ल, सुपारी, अगरबत्ती पडिल्ले आसात आणि कुलूप, चावी आणि सुरी काळ्या दोऱ्यान बांधिले 8 जाग्यार दवरिल्ले आसात. तशेंच लिंबाक टाचणी तोपून तेका पिंजर लावन आजूबाजून काही फळां, तांदूळ तांबडे कपड्यात बांधून उडयले दिसले. बळी दिल्ल्या कोंबड्याक काळ्या आणि तांबड्या दोऱ्यान गळ आवळणं बळी दिला हे दिसून येता. हो विचित्र प्रकार पळोवन जगलपेट वासियाक आश्चर्याचो धक्को बसला आणि पुराय लोक भयभीत जालात. जाल्यार हो अंधश्रद्धेचो प्रकार कोणी आणि कोणासाठी केला हे बद्दल काहीच माहिती मेळ्ळी ना. पण या घटनेची पोलिसात बी तक्रार अजूनही केली ना अशें कळला. भिवंडेचे कोणाले षडयंत्र आसूं शकता असो अंदाज स्थानिक नागरिकांनी व्यक्त केला. खरे कितें ते संपूर्ण चौकशी नंतरच कळटले हेजेर सार्वजनिकालय लक्ष आसा. लॉक चावी नु दे. कारवार जिल्हा जोयडा सेवा सहकारी संघात कोट्यावधीचो घोटाळो प्रकरण सीओडीक दिवची मागणी अन्यथा आंदोलनाचो इशारो. कारवार जिल्ह्याच्या जोयडा सेवा सहकारी संघात जाल्ल्या कोट्यावधी रुपयाच्या अव्यवहारात आंतरराष्ट्रीय स्तराचे हवाला व्यक्ती सामील अशी शक्यता असून हे प्रकरण सीओडी मार्फत सविस्तर निष्पात चौकशी करून गरीब जनतेली ठेव परत करची मागणी केला. जोयडा तालुक्याचे सगळे संघ संस्था, राजकीय पक्ष, जनप्रतिनिधी, सगळे जाती धर्माचे समाजाचे सार्वजनिक एक जाऊन जोयडा तालुका अभिवृद्धी आणि बचाव आंदोलन करते राहिला. कारवारच्या जोयडा तालुक्यात 1975 सालाच्यान जोयडा तालुका केंद्र स्थळार जोयडा सेवा सहकारी संघ कार्यरत आशिल्लो. जाल्यार सध्याच्या दिवसात या संघात खूप अव्यवहार झाला असे खातेदाराक आणि सार्वजनिकांक कळून येयला. या घोटाळ्यात संघाचे प्रमुख अधिकारी आणि ऑडिटर, संघाचे निबंधक तसेच जोयडा तालुक्याचे बाकीच्या सेवा सहकारी संघाचे अधिकारी सामील आसात असे दिसून येता. जोयडा सेवा संघाच्या कातेली सेवा सहकारीक आणि रामनगर सेवा सहकारीक लक्षांश रुपये शिदा वर केलात असे दिसून येता. तसेच
नवीन डी गांवकर या कारवारच्या व्यक्तीला नावार जोयडा सहकारी संघातल्यान 8 कोटीपेक्षा जास्त पैसो संघाचो खाता आशिल्ल्या केडीसीसी बँकांतल्यान हे पैसे बेकायदेशीर वर केलात अशें कळला. नवीन गांवकर या व्यक्तीन कारवारच्या बऱ्याचशा सहकारी संस्थेक फसयले असून तेमचे विरुद्ध अशा प्रकारचे 10 पेक्षा जास्त गुन्हे दाखल झाले उदाहरणं आसात. म्हण या नवीन गांवकारा बरोबर गोंय, महाराष्ट्र, बिहार, गुजरात अशा अनेक राज्याचे हवाला व्यक्ती सामील असू शकता. या कोट्यावधी रुपयाच्या घोटाळ्याबद्दल सहकारीचो मुख्य अधिकारी रामा राणे आणि नवीन गांवकर हेमचे विरुद्ध जोयडा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केला. जोपर्यंत विचारणा पूर्ण जायना तोपर्यंत तेमकां सेवा सहकारी संस्थेत येऊ जायना अशें या मनवीत कळयला. म्हण या घोटाळ्यात आणि कोणी भागी असू शकतात. नवीन गांवकर हेमी सध्या फरारी असून तेमकां अटक केल्यार मात्र सत्य भायर पडतले. म्हण तेमकां अटक करून सखोल चौकशी करून खातेदाराले पैसे परत मेळचे अशे क्रम घेवचे म्हण तहसीलदारा मार्फत राज्याचे मुख्यमंत्री श्री सिद्धरामय्या हांकां अर्ज दिवन या 15 दिवसात न्याय दिवची मागणी केला. 15 दिवसात न्याय मेळना जाल्यार जोयडा तहसीलदार कार्यालया मुखार अनिर्दिष्ट संप पुकारतले अशें तेमी त्या मनवीत कळयला. ಎರಡೇ ದಿನದಲ್ಲಿ ಹೊರಗೆ ತಂದಿದ್ದಾರೆ. ಅದಾದ ನಂತರ ಕೂಡ ಅವರು ಸೊಸೈಟಿಯಲ್ಲಿ ಬಂದು ನೇರವಾಗಿ ಕುತ್ಕೊಂಡು ಏನು ಅವರು ಆ ಜಾಗದಲ್ಲಿ ಕುಳಬಾರ್ದು ಆದ್ರೂ ಸಹಿತ ಆ ಜಾಗದಲ್ಲಿ ಕುತ್ಕೊಂಡು ಸಹಿತ ಇನ್ನೂ ಸಹಿತ ಅವ್ರದೇ ತಂಪು ಕೊಡೋದಾಗ್ಲಿ ಅದೆಲ್ಲ ಅವ್ರದೇ ಕಾರ್ಯ ನಡೀತಾ ಇದೆ. ಸೊಸೈಟಿಲಿ ರಾತ್ರಿ 7-8 ಗಂಟೆ ಮಟ್ಟ नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पानां, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हटल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.